Hello students, yesterday we have seen that is the evidence of the evolution about the connecting links आपण मागच्या वेळेला कनेक्टिंग लिंकच्या बाबतीत जो एव्हिडन्स आहे तो एव्हिडन्स पाहिला होता. ओके, आता पुढचा जो एव्हिडन्स आहे इव्होल्यूशनचा आपण काय पाहतो आहे एव्हिडन्स ऑफ द इव्होल्यूशन म्हणजे उत्क्रांतीचे पुरावे पाहत आहोत. आता उत्क्रांतीच्या पुराव्यामध्ये पुढचा जो आहे तो एम्ब्रायोलॉजिकल एव्हिडन्सेस. आता इथं पहा तुम्हाला मी एक चित्र दाखवतोय. या चित्रामध्ये तसं बघितलं तर फिश, सॅलॅमँडर, टॉर्टॉइज, चिकन, पिग, काऊ, देन ह्युमन अँड हेअर और रॅबिट याची काही तुम्हाला काही एम्ब्रॉईज म्हणजे दॅट इज द भ्रूण. तर एम्ब्रॉईजला काय म्हणतोय? भ्रूण म्हणतोय. आणि हे भ्रूण जे आहे त्यांच्या पहिल्या स्टेजमध्ये, पहिला जो टप्पा आहे पहिल्या स्टेजमध्ये यांचे जे काही भ्रूण आहे हे सेम दिसतात. बघा, ही जी पहिली स्टेज आहे ह्या पहिल्या स्टेजमध्ये हे जे भ्रूण आहेत ते सेम, काहीच ओळखत नाही कुणाचा आहे तो. पण जसजशा पुढच्या स्टेप जात आहेत तसं तुम्हाला त्याच्यातला डिफरन्स दिसून येतोय. म्हणजे पहिल्या स्टेजमध्ये हे सगळ्यांचे जे काय जे भ्रूण आहेत एम्ब्रिओज आहेत हे एम्ब्रिओज सेम दिसत आहेत. पण दुसऱ्या स्टेजमध्ये थोडासा फरक दिसतोय आणि तिसऱ्या स्टेजमध्ये क्लिअर आपण असं ओळखतायत की आपल्याला प्रत्येकाचे जे काही भ्रूण आहेत एम्ब्रिओज आहेत ते कसे सेपरेट किंवा वेगवेगळे दिसतात. हे पहा, ऑल एम्ब्रिओज ऑफ अ फिश, सॅलॅमँडर, टॉर्टॉइज, चिकन, पिग, काऊज, रॅबिट्स अँड मॅन शोज द एक्स्ट्रीम सिमिलॅरिटीज म्हणजे अगदी साम्य दिसतात, एकसारखे दिसतात. ड्युरिंग इनिशियल स्टेज म्हणजे ही पहिली स्टेज अगदी सुरुवातीच्या स्टेजला दोज सिमिलॅरिटीज डिक्रीज ग्रॅज्युअली. आणि जसं त्याचं जे वय वाढत जाईल जसं पुढे त्यांच्या स्टेजेस वाढत जातील तसं काय होतंय तर त्यांचे जे सिमिलॅरिटी डिक्रीज होत जाते म्हणजे सारखेपणा कमी होत जातोय. इट इंडिकेट्स दे मस्ट हॅव कॉमन. ह्याच्यावर समजते की त्यांचा कॉमन ओरिजिन एवढंच आहे. पहा, म्हणजे काय सांगायचं, ऑल एम्ब्रिओज ऑफ द फिश, सॅलॅमँडर, टॉर्टॉइज, चिकन, पिग, काऊज, रॅबिट्स, मॅन शोज एक्स्ट्रीम सिमिलॅरिटीज ड्युरिंग इनिशियल स्टेजेस म्हणजे पहिल्या स्टेजेसमध्ये अगदी सिमिलरिटी आहे. दोज सिमिलरिटीज डिक्रीज ग्रॅज्युअली. हे सिमिलरिटी काय होतात ग्रॅज्युअली म्हणजे हळूहळू क्रमाक्रमाने काय होत आहेत तर डिक्रीज होत आहेत, कमी होत आहेत आणि त्या वेगवेगळे दिसायला लागत आहेत. यावरून समजते की त्यांचा ओरिजिन कॉमन असला पाहिजे. आता पुढचा क्वेश्चन आहे तो डार्विन नावाच्या सायंटिस्टनं जो काय थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन जो काय सांगितला त्याच्या बाबतीत माहिती आहे. आता तो काय सांगतोय की ॲज एन्व्हायरमेंट चेंजेस the organism should change their original characteristics so that they would survive in the changing environment. If that does not happen, those animals does not survive in the changing environment. याचा अर्थ असा मराठीमध्ये की जे काही प्राणी जे आहेत ते प्राणी जे आहेत ते बदलत्या वातावरणानुसार वातावरण जसं बदलत आहे त्यानुसार स्वतःमध्ये चेंज घडवून आणला पाहिजे. जे घडवून आणतात ते सर्वाईव्ह होत आहेत म्हणजे जिवंत राहत आहेत. आणि जे तशा प्रकारचा जो काही चेंज घडवून आणत नाही आहेत त्याला ते त्याच्यात पेरिश होत आहेत म्हणजे ते त्याच्यात नष्ट पावत आहेत असं त्याला सांगायचं. यालाच म्हणतात नॅचरल सिलेक्शन, थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. म्हणजे निसर्गच निवडते, निसर्ग निवडीचा नियम सिद्धांत किंवा थेरी असं म्हटलेलं आहे. बघूया, डार्विन पब्लिश्ड द थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन विच प्रिचेस द सर्वायवल द फिटेस्ट. यानं काय सांगितलं त्या सिद्धांतामध्ये काय सांगितलं, डार्विन पब्लिश्ड द थिअरी ऑफ द नॅचरल सिलेक्शन विच प्रिचेस म्हणजे शिकवलं दॅट इज द सर्वायवल ऑफ द फिटेस्ट. म्हणजे जो फिटेस्ट आहे तो सर्वायव्ह म्हणजे जिवंत राहील, टिकून राहील. आणि फिटेस्ट आहे म्हणजे तो त्या पर्यावरणामध्ये टिकून राहण्यासाठी त्याच्यात काही चांगल्या क्वालिटीज आहेत तोच टिकून राहील असं त्याला म्हणायचं होतं. फिटेस्ट म्हणजे योग्य तो त्याच्यामध्ये कॅरेक्टरिस्टिक्स आहेत तोच सर्वायवल राहील. हे त्यानं त्याच्यामध्ये काय केलं, पब्लिश केलं. ही पब्लिश द बुक ओरिजिन ऑफ स्पेसिस. एक त्यांनी त्यासाठी एक पुस्तक पब्लिश केलं. त्या पुस्तकाचं नाव आहे ओरिजिन ऑफ स्पेसिस.
ऑल ऑर्गॅनिझम प्रोड्यूस प्रोलिफिकली, आणि मग सगळ्या ऑर्गॅनिझमनी आपल्या जे रिप्रोडक्शन आहे ते प्रोलिफिकली म्हणजे मोठ्या संख्येने केलं. प्रोलिफिकली मीन्स मोठ्या संख्येने केलं. ऑल ऑर्गॅनिझम कम्पीट विथ इच अदर लाईफ थ्रेटनिंग मॅनर, आणि प्रत्येक ऑर्गॅनिझम एकमेकाशी कॉम्पिटिशन करते. आता एक एक्झाम्पल घ्या, ग्रास सिटिंग ॲनिमल्स ऑल, त्याच्यामध्ये झेब्रा आहे, त्याच्यामध्ये हरिण आहे, डिअर, नंतर त्याच्यामध्ये रॅबिट आहे, किंवा आपल्याकडची जी काय शेळी, मेंढी, ही जनावरे, ही सर्व ग्रास सिटिंग आहेत. आणि ती एका छोट्याशा गवताळ कुंडामध्ये काय केलेले आहेत तर सोडलेले आहेत. आता हे जगण्यासाठी ती त्यातलं जी गवत आहे ते गवत काय करणार, खाणार. आता खाताना जो कोण त्याच्यातला जो फिटेस्ट आहे तो जास्त खाणार, आणि बाकीच्या आहे त्यांना कमी मिळणार, म्हणजे त्यांची उपासमार होणार, आणि ॲटोमॅटिकली ते या हळूहळू कालांतराने नामशेष होऊन जाणार. म्हणजे ते त्या वाक्याचा अर्थ काय, फिटेस्ट इथं सर्वांचा, ते जगण्यासाठी कॉम्पिटिशन करतात. ऑल ऑर्गॅनिझम कम्पीट विच अदर लाईफ थ्रेटनिंग मॅनर, म्हणजे अतिशय धक्कादायक पद्धतीने, अतिशय प्रचंड पद्धतीने जीवघेणी स्पर्धा करतायत ते. ओनली दोज सस्टेन विच शोज द मॉडिफिकेशन इसेन्शियल फॉर लिव्हिंग, आणि जगण्यासाठी ज्यांच्यामध्ये मॉडिफिकेशन झालेलं आहे, जगण्यासाठी ज्यांच्यामध्ये मॉडिफिकेशन झाले तेच जगतायत. त्याच्यापेक्षा ज्यांच्यात मॉडिफिकेशन झालं नाही आहे ते जगत नाहीत. हाच इव्होल्युशन असं म्हणतात की नॅचरल सिलेक्शन. Sustaining and the selected organisms can perform the reproduction and thereby giving the rise to the new species with their own specific characters. Sustaining and selected म्हणजे टिकून राहिलेले आणि निसर्गाने सिलेक्ट केलेले. सस्टेनिंग म्हणजे टिकून राहिलेले, तग धरून राहिलेले, आणि निसर्गाने निवडलेले ॲनिमल्स, ऑर्गॅनिझम काय करतात तर रिप्रोडक्शन करतायत. म्हणजे त्याची काय करतात, रिप्रोडक्शन म्हणजे त्याचे पुनरुत्पादन करतायत, आणि त्यामुळं त्यांनी मग नवीन स्पेसिस, नवीन कॅरेक्टर सहित स्पेसिस निर्माण करतात. यालाच म्हणतात थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. ओके, लक्षात ठेवायचं. सर्वायवल ऑफ फिटेस्ट, ओरिजिन ऑफ स्पेसिस, रिप्रोडक्शन प्रोफिकली, अँड कम्पीट टू इच अदर इन थ्रेटनिंग मॅनर, म्हणजे अतिशय वेगाने स्पर्धा करतात किंवा अतिशय भयानक पद्धतीनं जीवघेणी स्पर्धा करतायत. आणि जे सस्टेन होतात ते काय करतात तर विनिंगचे कॅरेक्टर्स काय करतात तर शो करतायत. सस्टेनिंग अँड सिलेक्टेड ऑर्गॅनिझम म्हणजे जे टिकून राहिलेत आणि सिलेक्ट केलेले जे ऑर्गॅनिझम आहेत तेच काय करतायत तर नवीन कॅरेक्टरिस्टिक असणारे नवीन कॅरेक्टरिस्टिक असणारे जे काही प्राणी जे आहेत ते प्राणी ते तयार करतात. ओके, आता हे झाल्यानंतर आपल्याला थोडंसं पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. तो क्वेश्चन आहे, डिस्क्राईब द लॅमार्किझम. लॅमार्किझम काय म्हणतो? व्हॉट इज दॅट इज द नेम ऑफ द सायंटिस्ट, दॅट इज द जीन बाप्टिस्ट लॅमार्क, द नेम ऑफ दॅट सायंटिस्ट. ह्या लॅमार्कने काय सांगितलं की जीन बाप्टिस्ट लॅमार्क प्रपोज दॅट मॉर्फॉलॉजिकल चेंजेस ऑकरिंग इन द लिव्हिंग ऑर्गॅनिझम आर रिस्पॉन्सिबल फॉर इव्होल्युशन. म्हणजे त्याची जी मॉर्फॉलॉजिकल चेंजेस म्हणजे बाह्य बाह्य जे काही चेंजेस झाले ते चेंजेस जे आहेत ते त्याच्या इव्होल्युशन रिस्पॉन्सिबल आहेत. म्हणजे बाह्य शरीराच्या ज्या बाह्य जो काय भाग आहे त्या भागाला जो चेंज झाला तोच भाग इव्होल्युशन. म्हणजे लॅमार्क नावाचा जीन बाप्टिस्ट लॅमार्क काय म्हणतो तर इव्होल्युशन हा बाह्य बदलाचा एक परिणाम आहे असं त्याला म्हणायचं. म्हणजे कसं तर काही जिराफाची मान लांब का झाली, त्याचे पुढचे पाय उंच का झाले, तर तो जास्तीत जास्त उंच झाडावरची पानं खाण्याचा प्रयत्न करायचा, आणि म्हणून त्याचे काय झाली तर मान पाय ताणले जायचे पुढचे, आणि मान उंच असं ताणली जायची. त्यामुळे त्याची मान काय झाली पुढच्या पिढीमध्ये करत करत कशी लाखो वर्ष लागली, आणि म्हणून जिराफाची मान उंच आहे असं त्याला म्हणायचं. त्यानं यूज अँड डिसयूज म्हणजे ज्या भागाचा यूज झाला त्याची इव्होल्युशन झाली, ज्या भागाचा यूज झाला त्याचं इव्होल्युशन झाली, ज्या भागाचा डिसयूज झाला, वापर झाला नाही, तो भाग नामशेष होऊ लागला, असा त्याचा त्या प्रिन्सिपलचा त्याच्या तत्वाचा अर्थ सांगता येतो. तो म्हणतो की उदाहरणार्थ आणि त्यांनी सांगितलेले की नेक ऑफ जिराफ बिकम द व्हेरी स्ट्रॉंग ड्यू टू द ब्रोझिंग ऑन द लीव्स ऑफ टॉल प्लांट्स बाय एक्सटेंडिंग देअर नेक. म्हणजे मान एक्सटेंड केल्यामुळे, नंतर पाय उंचावल्यामुळे, उंच झाडाची पाने खाल्ल्यामुळे त्याची मान उंच झाली, पुढचे पाय लांब झाले.
नंतर तो म्हणतो, तुम्ही ते आयर्न स्मिथ पाहिला असेल बघा, तो लोहार असं घनाने असं घाव घालतो काय, आणि त्याची वशी, त्यामुळे त्याची बाहू म्हणजे दंड जे असतात ते दंड असे दणकट झालेले असतात. आणि त्यांना असं म्हणायचं की हा जो चेंज आहे, हा जो यूज अँड डिसयूजचा चेंज आहे, तो पुढच्या पिढीमध्ये उतरत गेला. शोल्डर्स ऑफ द आयर्न मॅन हॅव बिकम द व्हेरी स्ट्रॉंग ड्यू टू द फ्रिक्वेंट हॅमरिंग द मुवमेंट्स. म्हणजे जोरजोराने असे घनाचे घाव घातल्यामुळे त्याच्या पायामध्ये, त्याच्या दंडामध्ये, याच्या बाहूमध्ये दणकटपणा आला, आणि तोच पुढच्या पिढीमध्ये उतरला असं त्याला म्हणायचं. तर तसं काय नाही आहे. तर जीन बाप्टिस्ट लॅमार्क प्रपोज दॅट द मॉर्फॉलॉजिकल चेंजेस ऑकर इन द लिव्हिंग ऑर्गॅनिझम आर रिस्पॉन्सिबल फॉर द इव्होल्युशन. तर म्हणते की बाह्यरूपी जे काही चेंजेस झाले, ते चेंजेस जे आहेत तेच इव्होल्युशनला जबाबदार असतात. हा पहिला पॉईंट. ही प्रपोज प्रिन्सिपल ऑफ द यूज अँड डिसयूज. त्याने काय केलं तर वापर आणि वापराचा म्हणजे वापर आणि त्याचा वापर न होणे, ज्या ऑर्गॅनिझमचा अवयवाचा वापर झाला, यूज झाला, ज्याचा डिसयूज म्हणजे वापर नाही झाला, ते प्रिन्सिपल त्यानं यूज अँड डिसयूजचा प्रिन्सिपल मांडलं. नेक ऑफ द जिराफ हॅज बिकम द व्हेरी स्ट्रॉंग ड्यू टू द ब्राउझिंग ऑन द लीव्ज ऑफ द टॉल प्लांट्स बाय एक्सटेंडिंग देअर नेक्स. म्हणजे आता मी तुम्हाला त्याचा सांगितलं. शोल्डर्स ऑफ द आयर्न मॅन हॅव बिकम द व्हेरी स्ट्रॉंग ड्यू टू द फ्रिक्वेंट हॅमरिंग द मुवमेंट. म्हणजे वेगवेगळ्या पुन्हा पुन्हा ते घनाचा घाव घातल्यामुळे त्याचे दंड बाहू जे आहेत ते दणकट झाले. हा एक त्यांना भाग तिथं समजून सांगितला. नंतर आणखी काही एक्झाम्पल आपल्या बुकमध्ये दिले आहेत. त्या एक्झाम्पल्समधलं पुढचा आणि एक्झाम्पल असं आहे की याच्यामध्ये लॅमार्कनं काय सांगितलं की जे विंग्ज आहेत, विंग्ज ऑफ द बर्ड लाईक द ऑस्ट्रिच अँड इमू नावाचे 2 बर्ड्स आहेत, त्यांचे जे काय विंग्ज आहेत ते वीक बनले, कारण त्यांनी यूजच केला नाही. ते पाण्यामध्ये जास्तीत जास्त जमिनीवर राहतात ना, ते ऑस्ट्रिच आणि विंग जे आहे ते जमिनीवर राहतात. त्यांनी विंगचा पंख आहेत पण त्याचा वापरच केला गेला नाही ना. जसं आपली कोंबडी जी आहे, कोंबडीचा सुद्धा आपल्या पंखाचा ती जास्त वापर करत नाही आहे, ती पायाचा वापर करते जमिनीवर राहण्यासाठी, म्हणून त्याचं नो यूज म्हणायचं त्याला. किंवा बर्ड्स लाईक द डक अँड स्वॅन. डक आणि स्वॅन जे आहे ते काय करतात तर पाण्यामध्ये पोहतात. पोहण्यासाठी त्यांच्या शरीराची रचना व्यवस्थित झाली. युजफुल फॉर स्विमिंग ड्यू टू द लिव्हिंग इन वॉटर. पाण्यामध्ये राहतात त्यामुळे काय होतं तर ते ही एक्झाम्पल्स बुकमध्ये आहे. त्याच्या पुढची एक्झाम्पल्स तुम्ही 2-3 एक्झाम्पल्स लिहून काढायची. बर्ड्स एक लिहून, ऑस्ट्रिच आणि इमूच एक लिहून काढायचं, नंतर डक आणि स्वॅन्स लिहून काढायचं.